आदाब अर्ज़ है, एडीएन उर्दू खबरनामे में आपका खैर मकदम। नाजरीन, मैं हूं असरत पटेल। खबरों के सिलसिले को आगे बढ़ाने से पहले आइए एक नजर डालते हैं आज की सुर्खियों पर। जिला सेंट्रल कोऑपरेटिव बैंक की जानिब से औरंगाबाद जिले के मरकजी और रियासती वुजरा का इस्तकबाल। पुलिस मिशनरी को मुस्तहकम रखने के लिए हत्तौल इमकान ताउन किया जाएगा। रियासती वजीर संदीपान भुमरे का तयखुन। और मोबाइल चोर पुलिस की हिरासत में। अब खबरें तफसील से। जिला सेंट्रल कोऑपरेटिव बैंक की जानिब से आज औरंगाबाद शहर जिले के मरकजी वुजरा और रियासती वुजरा का इस्तकबाल किया गया। इस मौके पर मौजूद वुजरा ने अपनी तकरीरों में जबरदस्त सियासी तनकीद की। औरंगाबाद जिला सेंट्रल कोऑपरेटिव बैंक की जानिब से शहर औरंगाबाद और औरंगाबाद जिले के मरकजी और रियासती वुजरा का इस्तकबाल किया गया। इस मौके पर वुजरा ने अपनी मुखातिबत में सियासी तनकीद की। इस इस्तकबालिया तकरीब में मरकजी ममलिकती वजीर डॉक्टर भागवत कराड़, रियासती वुजरा संदीपान भूमरे, अतुल सावे और अब्दुल सत्तार मौजूद थे। जो रामकृष्ण गोदावरी का उल्लेख खर नितिन पाटिल साहबानी केला, अनिश्चित अवधीचा निर्णय जेव्हा लागेल तेव्हा लागेल, तुम्हाला खात्री आहे एवढं वजनदार व्यासपीठ महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्हा बँकेत नाही। सर्वांच्या माध्यमातून कसे अच्छे होतील, कसे सच्चे होतील मला जाणीव आहे की ते विचारतील आज दुपारी त्यांचे म्हणजे राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्र्याचे वेगवेगळे अधिकार असतात, ते त्यांच्या कॅबिनेटला विचारतील। ही जी आज बँक अडचणीमध्ये अशा अनेक बँक अडचणीमध्ये याला केंद्र सरकार काही मदत करू शकतो का, राज्य सरकार काही मदत करू शकतो का, दोघांच्या माध्यमातून हे जे इम्बॅलन्स आहे याला बॅलन्स वर आणण्याचं काम कदाचित केलं आणि एकदा हे झालं तर बँका एनपीए मध्ये येणार नाही, बँका अडचणीमध्ये येणार नाही, बँकेला काही बुक ऍडजस्टमेंट करायची गरज राहणार नाही, सोसायटीला कधी लक्ष जास्त अडचण आहे। आपल्याला तर अडचण बँकेला आहे पण हे विविध कार्यकारी सोसायटीचे जे चेअरमन बिचारे आपली आपली गावाची सोसायटी चालवतात त्याच्यासाठी मोठी अडचण निर्माण होते। आपल्या शेतकऱ्यांसाठी हा एक चांगला आम्ही चायनी मंत्री आहोत, अजून एक रेल्वे मंत्री आमचे बाहेर आहे दिल्लीला आहे किंवा बाहेर गेलेले ते घरी असते, तर अजून रेल्वेच्या माध्यमातून काही तिथलाही झालं असतं काहीतरी क्लिअर मिशन। बँका ही शेतकऱ्यांची बँक आहे, शेतकऱ्यांच्या विषयात त्यांनी आधी घेतलेच पाहिजे। सत्तार साहेबांनी काय मागण्या केल्या, सतीश चव्हाण साहेबांनी मागण्या केल्या, नक्की सहकार खातं म्हणून मी त्या विषयावर एक आपण सांगा, एक आपण बैठक लावू, काही तुमच्या अधिकारी असतील, काही संचालक मंडळ असेल, आमचे सहकार कमिशनर असतील, साखर कमिशनर असतील, कारण की आपल्या बरेचशे साखर कारखान्याशी पण रिलेटेड आहे, तुम्ही त्यांना पण पैसे देता, कित्येक कारखाने बंद आहेत, काही किरायाने दिले त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे हा विषय नाही, पण
त्या ह्याच्यामध्ये लक्ष कॉमनली घालून ते परिस्थितीतून बाहेर निघाले. आणि युरोपा म्हणजे सहकार बँकेत आज आपण चौघ जण एकत्र येऊ राहिलो, नाही तर कोणी ना कोणीतरी काही हजर राहिलं असतं. पण आज हा बँकेचा योग आहे आणि मला वाटतं या योगातून निश्चित काहीतरी झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. मला एक सांगायचं की नितीन पाटलांनी एक दोनच मागण्या मांडलेल्या आहेत, तसं बँकेचा कारभार व्यवस्थित चालू. मला सांगायचं की नॅशनल बँकेला जे काही आपण टार्गेट दिलं करायचंय आणि आपल्या बँकेला जे दिलं शेतकऱ्याला कर्ज वाटप करायचं, आपण ते पूर्ण करून त्याच्यापेक्षा जास्त शेतकऱ्याला कर्ज वाटप केलं. आपण हे मी खरोखर बँकेचा धन्यवाद मानतो बँकेला. प्रायव्हेट सर्व बँका म्हणजे एचडीएफसी असेल, ऍक्सिस बँक असेल, आयसीआयसीआय बँक असेल, त्यांचं सुद्धा आमंत्रण घ्यायचं. आधारला जर मी काही काम केलं असेल तर या जिल्ह्यामध्ये बँकेच्या ब्रांचेस वाढवण्यासाठी प्रयत्न केले की प्रधानमंत्री मोदी साहेब उद्या देशाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना 75 ठिकाणी डिजिटल बँक ओपन करतात. डिजिटल बँक म्हणजे त्या बँकेमध्ये कॅश राहणार नाही, करन्सी राहणार नाही. आपण भारत देशाने एक निर्णय घेतला की डिजिटल रुपये काढणं आणि त्याचं उद्घाटन प्रधानमंत्री मोदी साहेब उद्या करतायत. आणि आपण सर्व मी विनंती करणार आहे आणि मला मी या बँकेचा मंत्री असल्यामुळे राज्यामध्ये फक्त 3 ठिकाणी या ब्रांचेस आहेत, एक संभाजीनगर, दुसरं नागपूर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये साताऱ्या. म्हणून मी विनंती करतोय की आपण ह्या उद्घाटनासाठी प्रधानमंत्री मोदी साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी उद्या जवाहर कॉलनीमध्ये जो आपण कार्यक्रम आयोजित केला होता पेपरला जाहिरात येईलच, आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहू. नाबार्ड आमचं माझं खातं आहे आणि मला सांगायला आनंद होतोय की मी अध्यक्षांना सांगितलं, एमडीला सांगितलं, नाबार्ड तर्फे यावेळेस 250 कोटी रुपये आपल्याला दिले. मराठवाड़ा युवक विकास मंडल की जानिब से आंजहानी प्रहलाद जी अभियंकर यादगारी मुजाकरे का एहतमाम किया गया है. इस सिलसिले में प्रेस कॉन्फ्रेंस में मालूमात दी गई. युवक विकास मंडळाच्या वतीने प्रतिवर्षी प्रमाणे याही वर्षी स्वर्गीय प्रहलाद जी अभियंकर स्मृति व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. दिनांक 19, 20 व 21 ऑक्टोबर रोजी तापडिया नाट्य मंदिर या ठिकाणी ही व्याख्यानमाला होणार आहे. या व्याख्यानमालेत आपण अरुणजी करमरकर, संजयजी तांबट आणि शरदजी चव्हाण हे वक्ते लाभलेले आहेत. यावर्षी भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झालेले असल्या कारणाने भारतीय स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये ज्या वीरांनी योगदान दिलेलं आहे, भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईत जे जनजातीच्या वीरांनी योगदान दिलेलं आहे, त्याचप्रमाणे एक संघ राष्ट्र उभारणीत हैदराबाद मुक्तीसंग्रामातील जे योगदान आहे या विषयावर उहापोह होणार आहे. या विषयावर वक्ते बोलणार आहेत, विचार मंथन करणार आहेत. मी आपणा सर्वांना आवाहन करतो की या व्याख्यानमालेसाठी मोठ्या संख्येने तापड्या नाट्य मंदिर येथे विचारवंत विद्यार्थी, पत्रकार, नागरिक या सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असे मी मराठवाडा युवक विकास मंडळाच्या वतीने आवाहन करतो. पोलिस मिशनरी मुस्तहकम रहने के लिए हत्तावले मकान ताउन किया जाएगा, ऐसा तयकुन सरपरस्त वजीर संदीपान भुमरे ने पोलिस कमिश्नरेट की जानिब से अमल दरामद की जा रही मुख्तलिफ स्कीमों और सहूलतों का जायजा लेने के बाद शहर पोलिस महकमे को दिया. पोलिस कमिश्नरेट की जानिब से अमल दरामद किए जा रहे मुख्तलिफ स्कीमों, प्रोग्राम्स, सहूलतों का जायजा सरपरस्त वजीर संदीपान भुमरे ने लिया है. पोलिस मिशनरी को मुस्तहकम रखने के लिए हत्ता उलिमकान ताउन किया जाएगा, ऐसा तयकुन उन्होंने इस मौके पर पोलिस महकमे को दिया. पोलिस कमिश्नर ऑफिस के मीटिंग हॉल में राबता वजीर संदीपान भूमरे की सदारत में जायजा मीटिंग ली गई. इस मीटिंग में रुकन असेंबली प्रदीप जायसवाल, शिवसेना जिला चीफ राजेंद्र जंजाड़, पोलिस कमिश्नर डॉक्टर निखिल गुप्ता, पोलिस डिप्टी कमिश्नर अपर्णा गीते, डिप्टी कमिश्नर उज्ज्वला बनकर, डिप्टी कमिश्नर दीपक गिरे वगैरह अफसरान मौजूद थे. औरंगाबाद शहर में भीम टेकड़ी पर 100 पलंगों का अस्पताल कायम किया जाएगा. कल भीम टेकड़ी पर इसका इफ्तिताह अमल में आएगा. ये 16 अक्टूबर मजे उद्या ईश्वर शांति बुद्ध विहार भीम टेकड़ी जटवाड़ा रोड लेनी परिसर या ठिकाणी अपन भारतीय विनयालंकार धम्मज्ञान प्रशिक्षण केन्द्र या संस्थेच्या वतीने धम्मचक्र परिवर्तन दिन विजयादशमी त्या संदर्भात कठिन चिवरदान असा कार्यक्रम आपण आयोजित केला. या कार्यक्रमासाठी
या कार्यक्रमाच्या संदर्भात डॉक्टर बी आर आंबेडकर 100 बेडच्या हॉस्पिटल या हॉस्पिटलच्या फाउंडेशनच्या कामाला उद्यापासून आपण सुरुवात करत आहोत. त्याचबरोबर डॉक्टर बी आर आंबेडकर हॉस्पिटल 1 वर्षापासून दर रविवारी OPD चालत असते. निस्वार्थ संपूर्ण औरंगाबाद शहरातील नव्हे तर महाराष्ट्राचे डॉक्टर लोक सेवा देतात. उद्याच्या दिवशी त्या डॉक्टर बी आर आंबेडकर हॉस्पिटल त्या हॉस्पिटलच्या OPD उद्या रेग्युलर उद्घाटन चालू होणार. म्हणजे उद्यापासून 5 बेडची OPD या ठिकाणी रेग्युलर चालू होणार आहे. म्हणून सर्व डॉक्टरांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की उद्याच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आपल्या सदकामण्याची गरज आहे. आपण जी काही वर्षभर सेवा केली ती उद्या डॉक्टर बी आर आंबेडकर हॉस्पिटल या संस्थेच्या या हॉस्पिटलच्या वतीने मेगा कॅम्पसुद्धा आपण या ठिकाणी ठेवलेला आहेत. त्याचबरोबर श्रामनेर श्रामनेरी भिक्खू भिक्खुनी संघ यांना कठीण चिवरदान उद्या 100 लोकांना दिल्या जाणार आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आपल्या तमाम बौद्ध जनतेने उपासक उपासिकांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. उद्या जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला येण्याचं कृपा करावी अशी सर्वांना सूचना देतो. त्याचबरोबर कार्यक्रमाला येताना मात्र सर्वांनी तनमन धनाने भीमटेकडी परिसरात जे काही आपण डॉक्टर बी आर आंबेडकर हॉस्पिटल उभं करत आहात उघातलेल्या इतिहासामध्ये आपण इतिहासकार बनण्यासाठी आपल्या कमाईतला हिस्सा वाहिसा त्या हॉस्पिटलसाठी धर्मदान म्हणून द्यायचे आहेत. ज्या ज्या उपासकांची इच्छा असेल श्रमदान करण्याची ते श्रमदानसुद्धा आपण करू इच्छिता अशा संदर्भामध्ये उद्या त्या हॉस्पिटलच्या फाउंडेशनचं उद्घाटन त्याचबरोबर कठीण चिवरदानाची सांगता म्हणजे वर्षभरची सांगता असा दुहेरी कार्यक्रम या ठिकाणी भीमटेकडी परिसरात आपण आयोजित केलात. त्या कार्यक्रमासाठी आपण संपूर्ण उपासक उपासिकांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं सर्वांना आम्ही सूचना करतो. सर्वांना आम्ही मंगलकामना करतो. ज्या उपासक उपासकांकडे आम्ही निमंत्रण दिलं नसेल परंतु त्यांचं नाव पॉम्पलेटमध्ये घातलं अशा सर्व उपासकांनी हेच निमंत्रण समजून आपण सर्वांनी या कार्यक्रमाला धम्मदेष्टेचा लाभ घ्यावा अशी सर्वांना सूचना करतो आणि या ठिकाणी थांबतो. आज आलमी हाथ धोने का दिन जिले में जोशोखरोश से मनाया गया. जिला परिषद के चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर विकास मीना की कोशिश से जूम यूट्यूब फेसबुक लाइव के जरिए से स्कूल के तलबा को हाथ धोने की अहमियत बताई गई. जिला परिषद के सेंट्रल स्कूल सातारा में हाथ धोने के प्रोग्राम हाथ धोने की इफादियत बताई गई. वाजह हो के आज आलमी हाथ धोने का दिन मनाया गया. इस मौके पर मुख्तलिफ प्रोग्राम्स का एहतमाम किया गया था. तुलबा को जूम यूट्यूब फेसबुक लाइव के जरिए से हाथ धोने के तरीके और फायदे बताए गए. वर्ल्ड हैंड वॉशिंग डे पर यहाँ पर एक बहुत अच्छा कार्यक्रम रखा गया. उसमें स्कूल के सभी बच्चों ने हिस्सा लिया और इन बच्चों के माध्यम से जूम के माध्यम से फेसबुक और यूट्यूब के माध्यम से 1,75,000 करीब स्कूल के बच्चे जुड़े रहे और इन सभी बच्चों ने एक साथ हाथ को किस तरह से धोना चाहिए, अपने आप को किस तरह से साफ रखना चाहिए, व्यक्तिगत स्वच्छता के बारे में, हाथ धोने की 8 स्टेप्स के बारे में जानने की कोशिश की. लाइव डेमोन्स्ट्रेशन हुआ. कुछ बच्चों ने तो बहुत अच्छा नाच करके संदेश दिया कि स्वच्छता को हाथ को किस तरह से साफ रखना चाहिए. और बहुत अच्छा कार्यक्रम रहा. बड़ा स्ट्रॉन्ग मैसेज है और मैं स्कूल के ऑर्गेनाइजर्स को स्कूल के इस कार्यक्रम के ऑर्गेनाइजर्स को स्कूल के प्रिंसिपल मैडम को और तमाम बच्चों को आशीर्वाद के साथ ये भी कहना चाहूँगा कि वो अपने जीवन में अपने आप को स्वच्छ रखें. स्वच्छ रखेंगे हाथ को स्वच्छ रखेंगे तो जीवन में सफल होंगे, स्वास्थ्य अच्छा रहेगा. हेल्थ और हाइजीन जीवन में सफलता के लिए अहम है. बिना उसके जीवन सफल बनाना बहुत मुश्किल है. और इंसिडेंटली आज ही डॉक्टर कलाम का जन्मदिवस है तो प्रेरणा डॉक्टर कलाम से भी मिलनी चाहिए. हम सब ने ली है और बच्चों को मिलना चाहिए. देश का भविष्य है. कल से डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर मराठवाड़ा यूनिवर्सिटी में मरकजी यूथ फेस्टिवल का आगाज हो रहा है. इस फेस्टिवल में 207 कॉलेजेस के 1200 तालिबात और 800 तलबा हिस्सा लेंगे. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर मराठवाड़ा विद्यापीठाचा युवक महोत्सव हा उद्यापासून म्हणजे 16 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत हा नियोजित केलेला आहे. या युवक महोत्सवाच्या उद्घाटनासाठी माननीय कुलगुरू महोदयांच्या अध्यक्षतेखाली तो होणार आहे. त्यासाठी प्रसिद्ध सिने अभिनेत्री माननीय उर्मिला कोठारे ह्या येणार आहेत. त्यांच्यासोबत माननीय अरविंद जगताप हे सुद्धा आहेत. 19 तारखेच्या समारोपाच्या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध सिने अभिनेते
माननीय भारत गणेशपुरे आणि माननीय सुहास सिरसट हे दोघे आहेत. माननीय कुलगुरू महोदय प्रमोदजी येवले यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या संपूर्ण इव्हेंटचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 2 वर्षाच्या खंडानंतर हा युवक महोत्सव होत असल्यामुळे यासाठी विद्यार्थ्यांचा फार मोठा प्रतिसाद मिळत आहे. जवळपास 225 संघ अपेक्षित आहे. कालपर्यंत 207 संघांनी आपली नोंदणी केलेली होती. आणखी काही संघ वाढतील आणि जवळपास 220 आसपास ही संघांची संख्या जाईल. म्हणजे जसं यापूर्वी प्रतिवर्ष 225 आसपास संघ आपल्याकडे प्राप्त होत होते त्याच पद्धतीने यावेळेसुद्धा मिळेल. विशेष म्हणजे 2 वर्षानंतर हा युवक महोत्सव होत असल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये जो उत्साह दिसायला मिळतो हा खरोखर अभिनव आहे. आणि यासाठी विद्यापीठानंसुद्धा खूप जय्यत तयारी केलेली आहे. 7 परफॉर्मिंग स्टेजेस आमच्याकडे राहणार आहेत. त्यामध्ये 3 हे अगदी वॉटरप्रूफ प्लस 4 आमचं ऑडिटोरियम जे आहे हे सुद्धा आम्ही सुंदर पद्धतीनं त्याचं नियोजन केलेलं आहे. खबरें और भी हैं लेकिन एक छोटे से वक्फे के बाद जल्द हाजिर होते हैं. आप देखते रहिए डीएन उर्दू न्यूज. मस्त मास्क पहना रहे तूने. थैंक यू सर. ओ जान बचाने के लिए पहनना पड़ता है ना सर. रेडीमेड है या टेलर मेड है? ऑनलाइन ऑर्डर किया है सर. निकाल रहे है ना सर? देना. बहुत मस्त लगी आपको. ये ना सर. सर ना भाई, जान बचाने के लिए बाइक चलाते वक्त सिर्फ खोपड़े पे मास्क पहनेगा तो खोपड़े को कौन बचाएगा? समझ गया सर. हेलमेट ऑनलाइन ऑर्डर कर वरना हमेशा के लिए ऑफलाइन हो सकता है. ओके सर. हेलो सलाम. ये भी ऑनलाइन भर दे. हेलमेट पहने, ट्रैफिक नियमों का पालन करे, जिंदगी के सफर को सुरक्षित रखे. वक्फे के बाद आपका दोबारा सवाल है. गुज़िश्ता 3 यौम से मोबाइल पर एक ऑडियो क्लिप वायरल हो रहा है. इस क्लिप पर चंद्रकांत पाटिल का नार्को टेस्ट किया जाए ऐसा मुतालबा झुंझार छावा तंजीम के जरिए से सहाफती कॉन्फ्रेंस में किया गया. या पत्रकार प्रजावित करने का मुख्य उद्देश्य असा की गेल्या 2-3 दिवसापासून सोशल मीडियावर तथाकथित एक ऑडियो क्लिप व्हायरल होते. आमचा स्पष्ट आरोप या मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत पाटील यांच्यावर आहे. यांनी त्यांच्या हस्तक हाताशी धरून हेतू पुरस्कार ही ऑडिओ क्लिप व्हायरल केलेली आहे. समाजामध्ये दोही माजवण्याचं काम चंद्रकांत पाटील करत आहेत. मराठ्यांचा जो मराठ्यांना OBC जे आरक्षण मिळणार आहे OBC मूळ मुद्द्यापासून लक्ष विचलित करून समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम दादा करत आहेत असा आमचा आरोप आहे. आणि यामुळं दादांनी मराठा आरक्षण उपसमितीचा राजीनामा द्यावा आणि दादाची शासनाची चौकशी लावावी. रोटी बैंक की जानिब से गरीब मुस्तहकीन को कपड़े तकसीम किए जाएंगे. इस मुहिम में आवाम शामिल हो ऐसी अपील मुंतजमीन की जानिब से की गई है. दिवाली आ चुकी है और जिस तरीके से हम दुकानदार भाया मिलकर धंधा कर रहे हैं दिवाली के इस अवसर पर, तो हमें ये सोचना चाहिए कि जो गरीब है, जो रोज कमा के रोज खाने वाले हमारे हिंदू भाई है, उनके दिवाली का आपको ख्याल रखना होगा. यानी आपकी दुकान का जो डेड स्टॉक है वो हमारे किसी हिंदू भाई के दिवाली के टाइम पे उसके बाल बच्चों को वो कपड़े काम में आएंगे. तो मैं आपसे अपील करने आया हूँ कि आपकी दुकान में जो डेड स्टॉक है, जो माल 2-3 साल से पड़ा है नहीं बिक रहा, तो मेहरबानी करके वो माल आप रोटी बैंक को दान करिए ताकि गरीब की, हमारे हिंदू भाई की ईद धूमधाम से बनेगी. तो मेरी आपसे रिक्वेस्ट है, आपसे गुजारिश है तमाम दुकानदारों से कि इस मुहिम, हम पिछले 8 साल से ये मुहिम चला रहे हैं और पिछले साल आप ही के सहयोग से हमने 5,000 कपड़े बांटे थे डोर टू डोर जाके. इस बार भी इसी तरीके का प्रोजेक्ट है, डोर टू डोर जाके गरीबों को, जो जरूरतमंद है वो लोगों को हम दिवाली के नए कपड़े आपकी तरफ से, इसका पूरा सवाब पूरा पुण्य आपको ही मिलेगा. इसकी हम आपसे दुआ करते हैं कि आप इस प्रोग्राम में आप पार्टिसिपेट करिए. आप रोटी बैंक सेवा ट्रस्ट में कपड़े जमा कर सकते हैं, आप पैटर्न गेट पर कपड़े जमा कर सकते हैं, आप मेरे को कॉल कर सकते हैं 9923108484 पे. 24 घंटे लाइन चालू है आपके लिए. कॉल करिए, हमारा आदमी आके कपड़े ले जाएगा और गरीब की दिवाली धूम से बनेगी. खुलदाबाद तालुके के रोजगार खिदमतगारों के लिए पंचायत समिति हॉल में 3 रोजा वर्कशॉप का एहतमाम किया गया था.
इस मौके पर ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर प्रवीण सुरड़कर बतौर मेहमान खुसूसी मौजूद थे। माननीय गट विकास अधिकारी सुरड़कर साहेबांनी सकाळी उद्घाटन केलेला आहे, सत्राचं उद्घाटन केलेला आहे। तर यामध्ये माननीय अपर मुख्य सचिव नंदकुमार सर यांच्या संकल्पनेतून आणि माननीय आयुक्त नरेगा नागपूर शंतनु गोयल सर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम रोजगार सेवक यांचं प्रशिक्षण गेल्या काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे। तर त्यातून आपल्याला फक्त कुटुंब समृद्ध करायचं आहे, कुटुंब लखपती करायचं आहे। लखपती जे आहे संपूर्ण खर्च वजा जाता, निव्वळ नफा 1,00,000 रुपये प्रत्येक कुटुंबाला आपल्याला मिळवून द्यायचा आहे। आणि रोजगार हमी योजना जी आहे ती मनरेगा झालेली, तर त्यामध्ये 262-264 प्रकारची योजना आपल्याला त्यामधून समृद्ध कुटुंब करण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होणार आहे। बरं सर, हे प्रशिक्षण किती दिवस आहे? प्रशिक्षण 13 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत 3 दिवसाचं प्रशिक्षण आहे। यामध्ये पहिला दिवस जो आहे प्रशिक्षणामध्ये वर्ग आहे, वर्गामध्ये आम्ही पूर्ण प्रशिक्षण शिकवणार आहे। दुसरा दिवस जो आहे आमचा गाव फेरी आणि शिवार फेरीचा आहे, त्यामध्ये आम्ही एक मावसाळा ग्रामपंचायत आहे खुलताबाद तालुक्यामधील त्या ठिकाणी जाणार, तिथे शिवार फेरी करणार आहे, गाव फेरी करणार आहे, नंतर कुटुंब सर्वेक्षण करणार आहे। त्यामध्ये आम्ही कुटुंबांना वैयक्तिक कामं देणार आहे, सार्वजनिक कामं देणार आहे, ज्याच्यामध्ये एनआरएमची कामं आहेत। जर शिवार फेरी करत असेल तर त्यामध्ये आपण एनआरएमची कामं आहेत ना, नॅचरल रिसोर्स मॅनेजमेंट, ज्याच्यामध्ये आपल्याला पाणलोट विकासाची जी कामं आहेत ती आपल्याला घेता येतात। आणि शेतामध्ये आपण जेव्हा पाणलोट विकासाची कामं झाल्यानंतर आपल्या वैयक्तिक कामं घ्यायची जी नॉन एनआरएमची कामं राहणार आहेत, त्याच्यामध्ये 2 प्रकारची आहेत। मोबाइल पर बात करते हुए पैदल जा रहे शख्स के हाथ से मोबाइल छीनकर ले जाने वाले शख्स को क्राइम ब्रांच पुलिस ने हिरासत में ले लिया। मोबाइल और गाड़ी समेत 1,50,000 रुपए की मालियत जब्त की गई। अक्सर रास्ते से बात करते हुए जा रहे अफराद से मोबाइल चोर मोबाइल छीन लेते हैं। आज इसी तरह का एक वाकया शहर में पेश आया, लेकिन मोबाइल चोर को हिरासत में ले लिया गया। इसके कब्जे से चोरी के लिए इस्तेमाल की गई गाड़ी, कीमती मोबाइल समेत 1,50,000 मालियत के अशिया जब्त की गई। खबरें खत्म करने से पहले आइए एक बार फिर नजर डालते हैं आज की सुर्खियों पर। जिला सेंट्रल कोऑपरेटिव बैंक की जानिब से औरंगाबाद जिले के मरकजी और रियासती वज़रा का इस्तकबाल। पुलिस मिशनरी को मुस्तहकम रखने के लिए हत्तौल इमकान ताउन किया जाएगा। रियासती वजीर संदीपान भूमरे का तयखुन। और मोबाइल चोर पुलिस की हिरासत में। इसी के साथ एडीएन उर्दू खबरनामा अब यहीं खत्म होता है। कल फिर होगी मुलाकात कुछ और खबरों के साथ। तब तक अपना ख्याल रखिए और देखते रहिए एडीएन उर्दू न्यूज़, आवाज हर दिल की।